चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मालवण शहरात शनिवारी रात्री लखलखाट गडगडाटासह मुसळधार पाऊस बरसला। धुलीवाडा येथे परिसरात एका माडाच्या झाडावर वीज कोसळून जमिनीवर धडकली। यावेळी घराबाहेर असलेल्या दोघा मच्छीमारांना विजेचा धक्का बसला। सुदैवाने यामध्ये कोणतीही मोठी दुखापत झाली नाही। कोकण रेल्वे मार्गावर देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी रत्नागिरी ते वैभववाडी स्थानकादरम्यान 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे। या मेगा ब्लॉकचा 3 एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे। मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव पाटीलवाडी येथील दत्त मंदिर बस स्टॉप मारुती स्विफ्ट कार धडकेत जमीनदोस्त झाला होता। त्यावेळी नागरिकांनी महामार्गाला लागून असलेला हा बस स्टॉप हटवण्यासाठी आक्रमक पावित्र्य घेतला होता। याच पार्श्वभूमीवर शनिवारी हायवे प्राधिकरणाच्या मार्गदर्शनाने ठेकेदार कंपनीकडून हा बस स्टॉप हटवण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये शनिवार 25 ते गुरुवार 29 नोव्हेंबर या कालावधीत पाऊस पडण्याची शक्यता आहे। 27 ते 28 नोव्हेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या तर 26 रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायांच्या सुविधेसाठी मध्य रेल्वेने 14 विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।